कार 24 तारखेक डिचोलीचे मामलेदार जे आहात त्यांना एक साखळेचे दत्त मंदिर आहे, त्या दत्त मंदिरातले मूर्ती चोरी झाली म्हणून त्यांच्याकडे कागाळ आली आणि त्याच्या उपरांत डिचोलीचे मामलेदार आहात ते डिचोलीचे देवळा जे आहात मुख्य देवळा त्यांचे ते ॲडमिनिस्ट्रेशन असा त्याका लागून त्यांना ही कंप्लेंट सांगली गेली आणि त्याच्या आधारे मागीर दत्त जे मामलेदार आहात त्यांच्यानी ह्या संदर्भात डिचोलीचे पोलीस स्टेशन आहा थंयसर त्यांनी कंप्लेंट रजिस्टर केली की साखळेतले जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिरातले 3 मूर्ती ज्या ही पाषाणी मूर्ती आहेत ती चोरी गेल्ली आणि त्या हेतून संशयित म्हणून 2 जणांचे नाव फुडें आयिल्ले आहात ते त्यांचेर तांकां अरेस्ट करचे। एक तर नाव आहा ते श्याम बालाजी बोडके आणि दुसरे ते दीपेश कामत। आता हीच संशयित धरून फुडें डिचोली पोलिसांनी त्यांची कंप्लेंट रजिस्टर केली आणि त्याच्या उपरांत डिचोली पोलिसांनी श्याम बोडके जे आहा तेका आणि दीपेश कामत हेंका त्या कंप्लेंट जे मामलेदारान केली त्याच्या आधारे तांकां अरेस्ट केले आणि अरेस्ट केल्या उपरांत त्यांच्या हेतून फुडली तपास करपाक त्यांनी हातीन घेतलेली आसा। ह्या हेतून अशी फुडें म्हायती मेळटा की 3 मूर्ती जी आहा ती देवी अन्नपूर्णा गणपतीची आणि मारुतीची ही एक पाषाणकालीन मूर्ती जी बरीच वर्सां हांगासर पुजेक वापरली वयता आणि त्याच्या उपरांत ह्यो मूर्ती हालींच त्यांच्या दिश्टीन दिसूंक ना म्हणून त्यांच्यानी ह्या संदर्भात चौकशी केली। चौकशी करतकीर संशयी म्हणून त्यांच्यानी 2 जे व्यक्ती आहात श्याम बालाजी बोडके आणि दीपेश हेंचे संशयित म्हणून डिचोलीचे मामलेदार आहात तांकां ह्या संदर्भात माहिती दिली आणि ह्या माहिती दिल्या उपरांत डिचोलीचे पोलिसांनी ही कंप्लेंट रजिस्टर करून हेंकां सध्या संशयित म्हणून अरेस्ट केल्ले आहा आणि ह्या हेतूनच अशें माहिती आणि फुडें येता की ती जी मूर्ती आहा ती पाषाणकाली असल्या कारणाने आणि पुरातन असल्या कारणाने ह्यो मूर्ती मार्केटात 1 लाख करोडाची सुद्धा असू शकता अशें म्हणून सुद्धा माहिती फुडें येता। ह्यो मूर्ती पुजेले वयतालेत पण त्याच बरोबर देवळांच्या कुशीक जे देवळां आहात ते थंयसर तांकां स्थान आसलो। ह्या गजालीच्या उपरांत फुडें डिचोलीचे PI विजय राणे जे आहात ते सध्या संशयिताकडे चौकशी करीत आहात। ह्या हेतून आज स्पेशल म्हणजे आज आयतारा स्पेशल कोर्टान त्या संदर्भात त्यांच्यानी बेल अप्लाय केली आणि बेल सुद्धा तांकां आज ऑलरेडी दिल्ली गेली आहा आणि त्या हेतून फुडें जी तपास जी आहा ती सध्या PI विजय राणे त्यांच्या हस्ताखाला चालू आसात आणि ह्या हेतून फुडें कितें आहा ते डिटेल तुमकां घेवन येतले। प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळे।